अनेक वर्षापासून फुल बॉडी पेन होतं आणि काल माझं अगदी पाऊल इतकं दुखायचं की मला चालताच येत नव्हतं. पावलात पेन आहे, पोटरी, गुडघे, कंबर, टेलबोन, शोल्डर्स काय नव्हतं दुखत. तर आज लतीशने भरपूर ट्रीटमेंट दिली. खूप जास्त त्रास पण झाला मला, पण आता मला हलकं वाटतंय, चालताना रिलॅक्स वाटतं आहे. थँक्यू लतीश. नको. Too much, too much. थोडंसं पुढे तो बरोबर. पुन्हा घ्या. सोडा. टेलबोन मध्ये कधीपासून? 10-12 वर्ष. लांब श्वास घ्या. पुन्हा. एक मिनिट लांब श्वास घ्या. सोडा. घ्या. श्वासच नाही देतात. दम लागतो मला. कफ फसलाय का छातीमध्ये? दम लागतो बघ. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा. पुन्हा घ्या. शेवटच्याला न घेता श्वास. ठीक आहे. तसंच खूप गरम होतं. पंखा पास करू. पंख्यामध्ये मग आवाजच नाही येणार तुमचा कटकटचा. हे आहे ना. खूप पेन आहे. बस. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा घ्या. सोडा. पुन्हा घ्या. सोडा. पुन्हा घ्या. पुन्हा घ्या. घ्या. सोडा. पुन्हा. क्लोज करा. घ्या. सोडा. पुन्हा. घ्या. सोडा. ऍसिडिटी भरली आहे इथे पूर्ण. लांब श्वास घ्या. सोडा. घ्या. सोडा. पुन्हा. घ्या. सोडा. पुन्हा घ्या. डोकं कधी कधी खूप दुखते ना. हो. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा. सोडा. घ्या.
श्वास घ्या. लूज ठेवा. पुन्हा हे हात काढून पुन्हा घ्या. श्वासच नाही घेत. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा सोडा. इथे पण दुख नाही. लांब श्वास घ्या. सोडा. घ्या. सोडा. लांब श्वास घ्या. घ्या. सोडा. त्या कॅमेराला म्हणताय का? हो ना, तो म्हणजे नाही नाही तसंच घेतो. तुम्ही आडवे आले तर तो- एवढं आडवं नाही टाकायचं. जे तेच कर. लांब सोड घ्या. घ्या. पुन्हा. पुन्हा घ्या. कसं वाटत? लांब सोडतो. हात सोडा. एकदम लूज पुढे. इकडे जाता थोडंसं. घ्या. तुटलं का? तोडतो मोडतो दिसतोय. कशाला तुटलं? भीतीच वाटते फुटकायला असं. लांब सोड द्या. सोडा. लूज. करा पाय. हळू गरम आल्याचं मला भीती वाटते. लूज करा. लांब सोड द्या. सोडा. द्या. सोडा. पुन्हा. सोडा.